हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. द टेस्टी डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण घरच्या साहित्यामध्ये खूप झटपट तयार होणारी आणि खूप टेस्टी लागणारी जिंजर कँडी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी 100 ग्रॅम अद्रक स्वच्छ धुवून आणि पुसून घेतल्यानंतर पील करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही अद्रक याप्रमाणे अशी रफली चॉप करून घ्यायची आहे. ही चॉप केलेली अद्रक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. याची आपल्याला चांगली स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशी स्मूथ पेस्ट तयार करून घेतल्यानंतर ही पेस्ट आता एका वाटीमध्ये काढून घेऊ आपण. या वाटीच्या सहाय्याने ही पेस्ट मोजून घ्यायची आहे. पूर्ण वाटी भरून ही पेस्ट नाही आहे, थोडीशी कमी आहे एका वाटीला. आता एका पॅनमध्ये आपण ही जिंजर पेस्ट काढून घेतलेली आहे. हे पॅन गॅसवर ठेवायचं आहे आणि ही पेस्ट आपल्याला भाजून घ्यायची आहे. थोडीशी लालसर रंगावर येईपर्यंत आणि छान सुगंध वास सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट भाजून घ्यायची आहे. ही पेस्ट मिक्सरमधून काढताना यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे. आता थोडीशी लालसर होत आलेली आहे ही आपली पेस्ट. यामध्ये आता आपण ज्या वाटीच्या साह्याने आपण ही जिंजर पेस्ट मोजून घेतली होती त्याच वाटीच्या साह्याने 3 वाट्या गूळ घालायचा आहे. गूळ बारीक करून यामध्ये घातलेला आहे आणि गूळ घालताना वाटी गच्च भरून घ्यायची नाही आहे, थोडीशी वाटी कमी भरूनच गूळ घ्यायचा आहे. यामध्ये गुळामध्ये जे खडे आहेत ते याप्रमाणे मोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि हे मिश्रण याप्रमाणे असं स्मूथ तयार झालं पाहिजे आपलं. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा टीस्पून काळं मीठ आणि अर्धा टीस्पून हळद घालणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं चांगलं घट्ट होत आलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून साजूक तूप घालणार आहोत. साजूक तूप घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सेट करण्यासाठी तयार झालेलं आहे का नाही हे पाण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेऊन यामध्ये हे मिश्रण थोडंसं टाकून पाहिलेलं आहे. अशी याप्रमाणे गोळी तयार झाली आणि ही गोळी हाताला थोडीशी कडक लागली म्हणजे हे मिश्रण आपलं सेट करण्यासाठी तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता एका प्लेटला तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आपलं हे जे मिश्रण तयार झालेलं आहे ते चमच्याच्या साहाय्याने यामध्ये असं थोडं थोडं टाकायचं आहे. सगळं मिश्रण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे याप्रमाणे आणि हे मिश्रण गरम असतानाच यामध्ये टाकायचं आहे. हे पहा, याप्रमाणे आपण असं टाकून घेतलेलं आहे आणि शेवटी यामध्ये जे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे ते याप्रमाणे काढून घेतल्यानंतर याच्या अशा छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला याच्या अशा गोळ्या तयार करून घेता येतात. आपण हे प्लेटमध्ये जे मिश्रण टाकलेलं आहे ते आपल्याला अर्धा ते 1 तासासाठी चांगलं सेट होऊ द्यायचं आहे आणि पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचं आहे. पूर्ण थंडगार झाल्यानंतर आपण हे काढून घेतलेले आहेत या कँडी. हे पहा, खूप मस्त कँडी तयार झालेल्या आहेत. यावर आता आपण थोडीशी पिठी साखर भुरभुरवून घेऊ. या जिंजर कँडी खोकल्याला सुद्धा चालतात. खोकला असेल तर या कँडी खूप प्रभावी आहेत खोकल्यावर. एका एअरटाईट डब्यामध्ये आपण या कँडी स्टोअर करून ठेवू. खूप टेस्टी आणि खूप मस्त या कँडी तयार झालेल्या आहेत. फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. धन्यवाद.